अपेक्षा मी काल आलेली चासला गावावरून आणि आजी नीट करते शेवयाचा रवा ना रवा. आणि मी मंजूरला आलेले मामाकडं, तर 1 महिन्यापासून आलेच नव्हते, पुण्यालाच होते त्याच्यामुळं. तर आले मग आज खूप दिवसातून आले. तर माझं हेअरकट असा मस्त झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, मी टाकलं होता. स्टेप विथ लेअर आहे आणि 400 रुपये घेतले माझ्या ह्या कटचे. परत विचारत्या कमेंट करून कोणता कट आहे, किती पैसे घेतले. तर 400 रुपये घेतले. स्टेप विथ लेअर कट आहे. तर अक्काचं चालू आहे काम. तर स्वयंपाकाची तयारी करायची आता. 6:30 वाजलेले. शेवया करायच्या आहे. मम्मीला करून द्यायच्या आहे का? मम्मीला शेवया करून द्यायच्या आहे. मामाला मम्मीला. आत्ता चालली अक्का हे करून गहू भरडूनच ना रवा काढून आणला मग लय उडू राहिलं ते फॅननी. रवा काढून आणलाय. आज काय स्वयंपाक करायचा आपल्याला? आज तर गुळची खिचडी भात. मला गोड नाही आवडत जास्त. मग काय करतो? काही नाही, पाहुणे आले, काहीतरी चिकन बिकन बिर्याणी. कायचे वाजलेले 7:30 आणि आजीची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तुम्हाला दाखवते मी. आज मसाले भात आणि शिरा आहे, गोड शिरा. तर चालू आहे तयारी आजीची, तुम्हाला दाखवते मी. तर मला आजीच्या हातचा मसाले भात खूप आवडते, त्याच्यामुळे म्हटलं तुझ बनव मसाले भात. भाताची तयारी झालेली आहे. तांदूळ, खोबरं घेतलं आहे, कढीपत्ता आणि इकडं कांदा, टोमॅटो, कोबीन ते. इकडं शेंगदाणे, तेल टाकलं आहे कुकरमध्ये. आणि इकडं शिऱ्यासाठी रवा घेतलेला आहे. भाज्या धुवून घ्यायच्या आहे. त्याच्यात काय आलं लसूण, कढीपत्ता टाकला आहे. आलं लसूण, शेंगदाणे, कोणता मसाला टाकणार आहे? हळद, कोणता मसाला आहे? काळा मसाला, कोशिंबीर. लय तिखट नको करू. आजचा भात मस्त होणार आहे असा आजीच्या हातचा. कोथिंबीर नाही भाताला पण. तांदूळ टाकायचे तुम्ही. 1-2 कमेंट अशा पण आल्या की मी व्हिडिओ टाकलेला आहे मेकअप आर्टचा क्लास कंप्लीट झाला असं. तर मला 1-2 कमेंट आले का कुठं केला क्लास? पुण्यामध्ये असं. तर मी पुण्यामध्ये क्लास भोसरीला केलेला आहे, माधुरी केशेकडे. तर त्या मॅम खूप मस्त शिकवत्या. भोसरीमध्ये त्यांची अकॅडमी, तर मेकअप स्टुडिओ अकॅडमी. तर खूप मस्त शिकवत्या माधुरी मॅम. तर करायचं असेल तर नक्की करा तुम्ही, तिथं जवळ असेल तर कुणी. तर मी तर एकदम परफेक्ट मेकअप आर्टिस्ट झालेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. त्याच्यामध्ये इंस्टाग्रामवर अपेक्षा गमे मेकअप आर्टिस्ट ID आहे, त्याला फॉलो करा. तुम्हाला तिथं बघायला भेटतील माझे मेकअपचे फोटो, मी केलेले मेकअपचे फोटो आणि ते. तर नक्की फॉलो करा. मी कमेंट बॉक्समध्ये लिंक देईनच मी तुम्हाला त्या इंस्टाग्रामची. तर नक्की फॉलो करा. तांदूळ टाकलेले, मीठ टाकले, पाणी टाकायचं आणि 5 मिनिटं भात होऊन द्यायचा.
आणि गॅस कमी कर ना, दाबू राहिला खाली. हा, आधी परतून घ्यायचे, मग पाणी टाकायचं, मस्त होतो भात. कमी मसाला टाकला बघ ना. हा. मिरची सुद्धा टाकली. आता 5 मिनिटात भात तयार होईल आणि इकडे शिरा पण होईल. भात झालेला आहे तयार आणि इकडं शिरा करायचा चालू आहे. रवा भाजून घेतला आहे, गुळाचा शिरा करायचा आहे. पाणी टाकायचं पहिले. बाबा आले त्याच्यामुळे बाबू राहिली मांजर सुन. गूळ टाकायचं का आता? गूळ आणि वेलच्या टाकल्या. किती वाटी रवा असन ग? हा, 2 वाटी रवा आहे. भरपूर होईल त्याचं शिरा. उकळी वेळ पाणी. हां, उकळी येऊन द्यायची, मग त्याच्यामध्ये रवा टाकायचा. तिला शिरा खायचा आहे, त्याची मग गागू राहिली वाटतं. एवढी उकळी येऊ थोड्या. हां, गुळ वितळलेला आहे. आता टाक रवा टाकायचा आता. इतक्याच होत होतं उकळीमध्ये. तर या सगळ्यांनी गरम गरम मसाले भात आणि शिरा खायला. भात कसा वाटतो? अजून गरम आहे ना. हळद जास्त झाली का काय ना? ठेवलं होतं, लय उडू राहिलं ते. आता होईल शिरा पण लगेच. बसलेलो आहे आता जेवायला. मस्त असा भात झालेला आहे, तिकडे शिरा. तर या सगळ्यांनी जेवण करायला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करून सांगा.